दिवाळी फराळ विशेषमध्ये आज आपण भरपूर पदर सुटलेले खुसखुशीत चिरोटे करणार आहोत। नमस्कार, कोकण कन्या चॅनलवर मी पूनम आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करते। तर ह्या खुसखुशीत चिरोट्यांसाठी लागणारं साहित्य आता आपण पाहून घेऊया। चिरोटे करण्यासाठी आपल्याला लागणार आहे 1 कप मैदा म्हणजे अंदाजे 150 ग्रॅम। तर या मैद्याला आपण कडकडीत तेलाचं मोहन देणार आहोत। त्यासाठी आपल्याला लागेल 3 मोठे चमचे तेल आणि पिठी साखर जी आपण वरून भुरभुरून घालणार आहोत। थोडंसं मीठ अंदाजे पाव चमचा आणि साठा करण्यासाठी आपल्याला लागणार आहे कॉर्नफ्लोअर। इथे कॉर्नफ्लोअर मी 6 मोठे चमचे घेतलेले आहेत आणि त्याच्यात घालायला आपण घेतलंय 3 मोठे चमचे तूप। परातीत मी मैदा घेतलाय। आता ह्याच्यात आपण मीठ घालायचं। हे मीठ जरा मिक्स करून घेऊया आपण। तोपर्यंत आपण तेलाचं मोहन म्हणजे कडकडीत तेल करायला आपण ठेवलेला आहे। आता आपण लगेच ह्याला कडकडीत तेलाचं मोहन देऊया। त्याच्यात छान मस्त गरम झालेलं तेल घालूया। मिक्स करून घेऊया। छान सगळं असं मिक्स करून घेऊया आपण। गरम आहे त्यामुळे आता चमच्याने जरा मिक्स करूया। छान असं हाताने आता मिक्स करून घेऊया। अगदी छान सगळ्या पिठाला हे मोहन लागलं पाहिजे। या पिठाचा असा हातात मुटका घेतला की असे गोळा तयार झाला पाहिजे म्हणजे आपलं मोहन अगदी व्यवस्थित बसले। म्हणजे आपले चिरोटे मस्त खुसखुशीत असे होणार आहेत। आता ह्याच्यात थोडं थोडं पाणी घालून हे पीठ मळून घेऊया। ह्याच्यात थोडं थोडं करून पाणी मिक्स करूया। आपण जशी कणिक मळतो त्या अंदाजाने हे पीठ मळून घ्यायचं आहे। जवळपास 3 ते 4 मिनिटं छान असं पीठ हे मी मळून घेतलेलं आहे। आता हे पीठ आपण 1.5 ते 2 तास झाकून ठेवायचं आहे। आता आपण चिरोट्यांसाठी लागणारा साठा तयार करून घेऊया। हे आपण कॉर्नफ्लोअर घेतलेला आहे। आता ह्याच्यात आपण तूप घालून घ्यायचे। आता हे कॉर्नफ्लोअर आणि तूप हे सगळं असं मस्त एकजीव करून घ्यायचं आपल्याला। याचं टेक्स्चर अगदी श्रीखंडाचं असतं ना तसं व्हायला हवं। आपला साठा तयार झालेला आहे। आता आपण पोळ्या लाटून घेऊया। चिरोट्यांचं पीठ मळून आपल्याला आता जवळजवळ 1.5 ते 2 तास झालेले आहेत। आता हे पीठ थोडंसं असं परत एकदा मळून घेऊया। 1.5-2 मिनिटं चांगलं असं पीठ मळून घ्यायचं आहे आपल्याला। आपलं पीठ छान मळून झालंय। आता या पिठाचे समान असे आपण 5 भाग करून घेऊया म्हणजे आपल्या पोळ्याही एक समान होतील। छान असे गोल करून घेऊया आपण। आता आपण एक एक गोळा घेऊन त्याच्या पातळ अशा पोळ्या करून घेऊया। आपण मैदा जितका लाटतो तेवढाच तो जवळ येतो। त्यामुळे शक्य तितकं पातळ करायचा प्रयत्न करा। आता आपण अशाच 5ही पोळ्या करून घेऊया। आता या पोळीवर आपण साठा लावून घ्यायचा आहे। अगदी एक समान असा साठा लावून घ्यायचा आहे। आता ह्याच्यावर आपण
दुसरी पोळी घालायची. जरा असं थापून घ्यायचे, थोडंसं लाटण्याने फिरून घेऊया म्हणजे आतमध्ये एअर राहणार नाही याची काळजी घ्यायची. तर यालाही आपण साटा लावून घ्यायचंय. तर ह्याच्यावर आपण तिसरी पोळी घालूया. त्याच पद्धतीने आपण सगळ्या पाचही पोळ्या लावून घ्यायच्या आहेत. आता याची हळूहळू अशी आपण गुंडाळी करून घ्यायची म्हणजे वळकटी करून घ्यायची. मध्ये एअर पकडणार नाही किंवा हवा राहणार नाही याची काळजी घ्यायची. मस्त. सगळीकडून एक समान अशी करून घेऊया. आता याचे मी कडा कापून घेतेय आणि ह्याचे एक समान असे भाग करून घ्यायचे. ही बघा, ह्या अशा वड्या होतील. आता ह्या सगळ्या आपण काढून घेऊया. आता ही एक एक वडी थोडीशी हलकी अशी आपण लाटून घ्यायची. आपल्याला फार पातळ करायचं नाहीये, पुरीपेक्षाही थोडंसं जाडच ठेवायचं. अगदी नाजूक हाताने करा. आता ह्याच पद्धतीने आपण बाकीचे चिरोटेही लाटून घेऊया. हे पहा, आपले चिरोटे लाटून तयार झालेले आहेत. आता हे आपण तळून घ्यायचे. मी तळण्यासाठी डालडा घेतलेला आहे, तुम्ही ह्याच्याऐवजी तेलातही तळू शकता. एक एक करून असा चिरोटा सोडायचा आहे आपण. गॅसची फ्लेम आपली लोच आहे. छान आता असे हळूहळू वरती तरंगायला लागलेले आहेत. त्याचे लेयर्सही पहा किती मस्त दिसत आहेत ना. 2 ते 3 मिनिटं आपण यांना एका बाजूने छान असे फ्राय करून घेऊया. आता आपण एक एक करून पलटी करूया. ती हळूवार करूया. मस्त पदर सुटलेत पहा. दोन्ही बाजूने 4 ते 5 मिनिटं छान असं तळून घ्यायचे आहेत आपल्याला. ह्यांना जास्त असा डार्क रंग येऊ द्यायचा नाही. हलकासा सोनेरी रंग यायला लागला की काढून घ्यायचे. हा पहा किती मस्त पदर पडलेत त्याला. आपले चिरोटे करून झालेले आहेत. हे गरम असतानाच ह्याच्यावर साखर भुरभुरून घ्यायची. पाहिलेत ना किती मस्त पदर सुटलेत आपल्या चिरोट्यांना. तुम्ही ह्या पद्धतीने हे चिरोटे करून पहा, तुम्हाला ते नक्की आवडतील. आणि ते कसे झालेत मला सांगायला विसरू नका. धन्यवाद.